महाराष्ट्रामध्ये सध्या कोरोनाचं संकट आपल्यावर आहे आणि त्यातल्या त्यात रेमडेसिवीरचे इंजेक्शन आहे त्याची मागणी प्रचंड प्रमाणात वाढत आहे, पण त्याचा देखील तुटवडा हा महाराष्ट्रामध्ये जाणवत आहे। या ठिकाणी याचा कधी काळा बाजार केला जातो आहे, कधी 3,500 4,500 अगदी 5,000 इंजेक्शन विकले जात आहेत, याच्यावर कोणाची वचक आहे का? असाच एक धक्कादायक प्रकार आज नाशिकमध्ये घडलेला आहे आणि हा जो प्रकार आहे सामाजिक कार्यकर्ते युवा नेते ऍडव्होकेट अजंकीजी गीते साहेब यांनी उघडकीस आणलेला आहे। आपण जाणून घेणार आहोत की सर काय आहे हा प्रकार, तुम्ही काय सांगाल? विषय असा होता की आमचे जवळचे रिलेटिव्ह होते, ऍडमिट होते, तर त्यांच्या मुलांनी काल 21,500 रुपयाला रेमडेसिवीरचे इंजेक्शन विकत घेतले, म्हणजे 3,500 एक इंजेक्शन त्यांनी विकत घेतलं। ते इंजेक्शन विकत घेतल्यानंतर ते डॉक्टरकडे गेले, डॉक्टरांनी ते चेक केलं तर डॉक्टर म्हणे की हे सर्व खोटे इंजेक्शन आहेत, फेक आहेत, कारण त्यांना फेविक्विकने ते स्टिक केले होते, फक्त नॉर्मल स्टिक केले होते असं दिसून येत होतं। त्यानंतर सर्व संबंधित प्रकार त्याच्या मुलाकडनं ज्याने इंजेक्शन घेतले त्याच्याशी बोलला, त्याचं नाव काहीतरी अमोल देसाई म्हणून आहे काहीतरी, त्याच्याशी तर त्याने जे काही 21,500 रुपये घेतले होते ते पैसे तर त्याने परत पाठवून दिले आणि नंतर तो सकाळी परत फोन करायला लागला की मला ते इंजेक्शन तुम्ही परत द्या, मी ते इंजेक्शन लो ज्याने त्याच्याकडनं घेतलं त्याच्याकडे परत देतो असं तसं। असं सर्व प्रकरण होतं। सर्व प्रकरण इतकं गंभीर आहे की हे खोटे औषधं विकले जात आहेत, कोण कुठून खोटे औषधं तयार करतं व विकून फक्त पैसे कमवायचे यांच्या समोर हे मान आहे, फक्त पैसे कमवायचे म्हणून हे असे काही खोटे धंदे करतायत, हे तर धातांड खोटे आणि नालायक लोक आहेत। अशा सर्व लोकांवर ऍक्शन घेतली गेली पाहिजे, प्रशासनाने यांच्यावर सर्वात मोठे गुन्हे दाखल करून यांच्यावर कारवाई करायला पाहिजे व फूड अँड ड्रगवाल्यांनी अशांना अटक करून चांगला समाचार नक्कीच घेतला पाहिजे। नक्कीच सर, तुमच्या या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आणि तुम्ही हा जो खुलासा उघडकीस आणलेला आहे यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी नाशिक विकास चॅनलच्या माध्यमातून आपण करूया। कॅमेरामन विशालसह आकाश तोडे, नाशिक विकास, नाशिक। धन्यवाद।